सर दातखेळवाडी या ठिकाणी आदिनाथ दातखेळे या शेतकऱ्याचा विजेचा शॉक लागून मृत्यू झालेला आहे. सर नेमकी घटना कशी घडली, वस्तुस्थिती काय आहे? हा जो अपघात घडलेला आहे त्यामध्ये लघुदाब वाहिनीची जी आपली वीज वाहतार असते ती वीज वाहतार तुटून आपली जी टोमॅटोची बाग असते आणि त्या ठिकाणी जी काही बांधणीसाठी धातूच्या तारेचं जे फेन्सिंग केलेलं असतं त्याच्या संपर्कात तार आली आणि मयत आदिनाथ दातखेळे जे आहे त्याच्या संपर्कात आल्यामुळे ही घटना घडली आहे. सर या जीर्ण विद्युत वाहिन्या आहेत ह्या बदलण्यासाठी काही प्रोव्हिजन असेल का किंवा अंडरग्राऊंड केबलची काही भविष्यकाळातली तरतूद असेल का? हो, या संदर्भामध्ये आपण जे आता जीर्ण झालेली किंवा एक जास्त दिवसापासून ज्या तारा आहेत त्याचा पूर्ण सर्वे करून त्या बदलण्याचं प्रयोजन आम्ही करत आहोत. तसेच त्या ठिकाणी ज्या ठिकाणी बलूज गाळी झालेली आहे त्याचे तात्काळ त्या ठिकाणी जे दुरुस्तीचं काम आहे ते हाती घेऊन ते पूर्ण करणार आहे आणि भविष्यामध्ये अशी घटना घडणार नाही याची आम्ही पूर्ण काळजी घेऊ. आदिनाथ दातखेळे यांचा दुर्दैवी मृत्यू प्रथम दर्शन दिसतंय वीज मंडळाच्याच वीज तार तुटल्यामुळे मृत्यू झालेला आहे तर त्यांना आपल्याकडनं काय भरपाईची प्रोव्हिजन असेल असं त्यांचं कुटुंब उघड्यावर आहे. या संदर्भात महावितरण कंपनीतर्फे आपण तात्काळ त्यांना अंत्यविधी जी आहे त्यासाठी 20,000 मदत करतो आणि पूर्ण जे काही कागदपत्र PM रिपोर्ट याच्या आधारे जे काय त्यानंतर त्यांना 4,00,000 या संदर्भामध्ये मदत. सर तुम्ही तसं पुढे पुढ्यात गणपती आहे, शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये कामं सुरू आहेत, तुम्ही शेतकरी बांधवांना काय आव्हान कराल, कशा प्रकारची काळजी घ्यायला हवी या संदर्भामध्ये? साहेब शेतकरी बांधव समजा आता ही आजची जी घटना घडलेली आहे तर मग कुठे जर समजा असं काही आता नैसर्गिक काही गोष्टीमुळं तारा तुटणे किंवा काही असं दुष्काळ होणे या घटना घडत असतात तर मग तात्काळ माझी विनंती अशी राहील या ठिकाणी व तात्काळ आम्हाला संपर्क करून जर त्याची सूचना मिळाल्या तर आम्हाला याच्यावरती त्या ठिकाणी जाऊन लगेच जे काही दुरुस्ती आहे किंवा पुढं अपघात घडणार नाही या संदर्भात कामं करते. सर अनेक ठिकाणी तुमचा वायरमन नसतो, तो फोन उचलत नाही, तर तुम्ही तुमचा नंबर जनतेसाठी देऊ शकाल काय? हो, माझा नंबर हा जनतेसाठी उपलब्ध आहे आणि तो माझा 24 तास चालू असतो आणि म्हणजे फोन आल्यानंतर हा एनी टाईम माझा फोन उचलला जातो. सर आपला नाव आणि नंबर जनतेसाठी मिळावा अशी अपेक्षा. माझं नाव आनंद घुले, मी उपकार्यकारी अभियंता जुन्नर उपविभाग इथे आहे आणि माझा नंबर आहे 78 75 76 87 84 आणि तसेच माझ्या कार्यक्षेत्रामध्ये जे शाखा अभियंता आहेत त्यांचंही मी आता नंबर पूर्ण ग्रामपंचायत स्तरावरती डिस्प्ले करतो आणि मग जेणेकरून मग तात्काळ कशी सेवा देता येईल याची आम्ही काळजी घेऊ. बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा. आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राइब तर कराच पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.